सिंधुदुर्गातील 970 शेतकऱ्यांना अजूनही फळपीक विम्याची रक्कम मिळालेली नाही। त्यामुळे माजी आमदार वैभव नाईक आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची ओरोस इथं भेट घेऊन वंचित राहिलेल्या त्या 970 शेतकऱ्यांना फळपीक विमा नुकसानीची रक्कम देण्यात यावी अशी मागणी केली आहे। या मागणीवर जिल्हाधिकारी यांनी सकारात्मकता दर्शवली आहे। यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री ननावरे, भारतीय कृषी विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापक अतुल झनकर, विमा कंपनीचे अधिकारी वीरेश अंधारी आणि संकेत नाईक उपस्थित होते। काजूचे मला वाटते किती मिळाले काजूचे फार कमी आहे, नगण्य आहेत पैसे। आंब्याला चांगले मिळाले आणि काजू फळामध्ये काजू जास्त आहे, हिशोबात काजू जास्त आहे। 8 कोटी 19 म्हणजे मॅडम 92 मध्ये फक्त 8 कोटी काजूच आहे आणि आपल्या जिल्ह्यात काजूचं उत्पादन जास्त आहे आणि गेल्या वर्षी ते प्रमाण जास्त होतं, 30 कोटी मिळालं काजूला। त्यांचं म्हणणं आहे की अजून आम्हाला मिळालं नाही, आम्ही तुमचे विम्याचे तुम्ही सावंत आहे जे कोण आहे आम्ही फोन करतो पण त्याचं परत रिप्लाय होत नाही। मॅडम 2 वर्षापूर्वी सुद्धा काही लोकांचे तिची केवायसी असेल, अकाउंट चुकीचं दिलं असेल, म्हणजे ज्यांचे पैसे मिळाले नाही त्यांच्याजवळ इथे तक्रारी येतात, शेतकरी देतात, पुन्हा त्यांचे पैसे मिळत नाही। त्या भागात मंजूर झालेला असतो पण पैसे मिळत नाही, त्या तक्रारीचं निवारण कुठेतरी होते। आता आपल्याकडे किती आहेत टोटल येईल का रे? टोटल 36,421 93 कोटी 11 नोंद झाले, त्यात 92 कोटी 17 पेमेंट झाले। ओके, ते किती लोकांना मिळाले ते 30,124 विम्याच्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 970 लोकांचे अद्यापही पैसे त्या ठिकाणी आलेले नाहीत। त्या संदर्भात सन्माननीय माजी आमदार वैभवजी नाईक यांच्यामार्फत आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली। विमा कंपनीचे त्या ठिकाणी विभागीय अधिकारी धनगर यांच्यासोबत आज त्याची चर्चा झाली आणि 970 लोकांना जो विमा मिळाला नाही तो तातडीने देण्याबद्दलची चर्चा झाली। त्या पद्धतीने ज्या काही टिगर ज्या आहेत डिसेंबर महिन्यापासून दर महिन्याला ज्या टिगर क्रॉस होत आहेत, हवामान आधारित ज्या असेल, थंडीचा असेल, पाऊस असेल, तापमान असेल, त्या ठिकाणी कृषी आणि विमा कंपनीने त्या 2-2 महिन्यांनी टिगर जनतेसमोर देण्याची सुद्धा चर्चा झालेली आहे। त्यानंतर दरवर्षी 15 जूनपर्यंत विमा द्यायचा आहे, पण 15 जूनपर्यंत तिघरप्रमाणे जो विमा त्या ठिकाणी नुकसान भरपाई क्रॉस होईल त्याची माहिती जूनच्या आधी त्या ठिकाणी विमा कंपनीने द्यावी आणि तशा प्रकारची जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झाली। विमा कंपनीनेसुद्धा 15 जूनपर्यंत तिघरच्या आधारे जी विमा कंपनीची नुकसान भरपाई असेल ती जाहीर केली जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना उद्या आपल्या त्यांच्या बागांची जी निगा जी आहे ती निगा राखण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत होईल। आणि म्हणून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी, कृषी इथले असलेले अधीक्षक असतील, नातू असतील आणि विमा कंपनी यांची एकत्रित चर्चा होऊन ज्या काही विमा कंपनीच्या संदर्भात ज्या काही समस्या होत्या, जे प्रश्न होते, आज चांगली चर्चा होऊन भविष्यात जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात जी सकारात्मक भूमिका घेतली त्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि विमा कंपनी यापुढे लोकांच्या ज्या तक्रारी असतील त्या तातडीने सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 3-4 वर्ष सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आणि आम्ही पाठपुरावा करत असतो आणि त्यामुळे जास्त रक्कम ही विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी आम्ही यशस्वी होत असतो आणि म्हणून यावर्षीसुद्धा 42,000 विमाधारी शेतकऱ्यांनी विमा रक्कम भरली होती आणि यातले 970 अजूनही रक्कम जमा झाली नाही, त्या संदर्भात आढावा घेतला आणि यावर्षीसुद्धा आता जवळजवळ 45,000 शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे आपल्या काजू आणि आंब्याचा आणि त्यामुळे त्याचे ट्रिगर दर महिन्याला जाहीर करण्याचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे। त्याचबरोबर दर महिन्याला आढावा बैठक घेण्याची विनंती केली आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक त्या बाबतीत आहेत आणि शासनाने 15 डिसेंबरपेक्षा मुदत वाढवतो म्हणून सांगितली, परंतु असं कुठलंही पत्र कृषी विभागाकडे न आल्यामुळे आम्ही शासनावर सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे शेतकऱ्यांनी, कारण हे अजून मुदत वाढलेली असते। एकीकडे शासन सांगते मुदत वाढली म्हणून, परंतु सध्या अस्तित्वात ही मुदत वाढलेली नाही। त्याचबरोबर जी 56 हवामान केंद्र आहेत ती पण यातली काही हवामान केंद्र असुरक्षित म्हणजे व्यवस्थित नाही आहेत, त्या संदर्भातसुद्धा लक्ष वेधलं। त्याचबरोबर जवळजवळ प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हवामान केंद्र सुरू करण्यासाठी शासनाने GR काढलेला आहे, त्याचा आढावासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे।